नमस्कार मित्रांनो, पांडाज लायब्ररी शिकणार आहोत आपण. आता खूप इंटरेस्टिंग टॉपिक आहे. व्हॉट इज पांडाज, कॅपेबिलिटीज ऑफ पांडाज, इम्पॉर्टन्स ऑफ पांडाज इन डेटा अनालिटिक्स, त्याचे डेटा स्ट्रक्चरचे टाइप्स कोणते, सेरीज काय, डेटा फ्रेम्स काय, ह्या सर्व गोष्टी आपण ह्या सेशन मध्ये बघणार आहोत. आतापर्यंत मी भरपूर बेसिक गोष्टी घेतल्या, नमपाय लायब्ररी बघितली आतापर्यंत आपण. तुम्हाला बेसिक गोष्टी समजल्या असेल की काय काय असतं पायथॉन मध्ये प्रोग्राम कसे रन करायचे, तुम्ही ज्युपिटर कसं स्टार्ट करायचं, त्यानंतर ज्युपिटर मध्ये तुम्ही छोटे छोटे ऑपरेशन्स कसे करू शकतात, नमपाय लायब्ररी जी आहे ती कशी आपण यूज करू शकतो, लिस्ट कसे क्रिएट करू शकतो, डिक्शनरी असतात ते कसे क्रिएट करायच्या, असे सर्व जे काही आपण जे घेतले डेटा स्ट्रक्चर्स सुरुवातीला ते छोटे छोटे ते माहिती असणं गरजेचं आहे. ते नसेल तर तुम्ही थोडा एकदा रिव्हिजिट करा, व्यवस्थित एक्सप्लेन बेसिक अंडरस्टँडिंग करून घ्या. आता डेटा अनालिसिसच्या रिलेटेड आपले कामं चालू झालेले आणि खूप इंटरेस्टिंग टॉपिक आहे पांडाच. नावाप्रमाणेच खूप इंटरेस्टिंग कामं असतात त्याच्यात, जिथे आपण ऍक्च्युअल टेबल किंवा टॅब्युलर डेटा किंवा एक्सेल स्प्रेडशीट अशा टाईपच्या डेटा बरोबर आपण काम करणार आहोत. तर ते आता आपण बघूया की याच्यात पांडाज म्हणजे नेमकं काय. तर पहिली गोष्ट, पांडाज एक लायब्ररी आहे विच प्रोव्हाइड्स फास्ट, फ्लेक्सिबल अँड एक्सप्रेसिव्ह डेटा स्ट्रक्चर्स डिझाईन टू वर्क विथ रिलेशनल और टॅब्युलर डेटा. म्हणजे एसक्यूएल टेबल किंवा एक्सेल स्प्रेडशीट मध्ये जसा डेटा असतो आपला, तसा तो डेटा आपण त्याच्यावर कसे ऑपरेशन्स परफॉर्म करू शकतो, त्या टाईपचं डेटाशी आपल्याला मॅनिप्युलेशन करायचं असेल, ऑपरेशन्स परफॉर्म करायचे असेल, तर आपण पांडाज लायब्ररी यूज करतो. आता पांडाज ही नमपाय जी लायब्ररी आहे, आपण न्यूमेरिकल पायथॉन जे आपण बघितलं की सायंटिफिक कम्प्युटेशन साठी यूज केलं जातं, त्याच्यावरतीच हे पांडाज लायब्ररी बिल्ड केलेली आहे. तर त्यामुळे बरेचसे ऑपरेशन्स किंवा बरेचशे गोष्टी आपल्याला पांडाशी रिलेटेड, नमपायशी रिलेटेड करून हे पांडाज यूज करावं लागतं. तर पांडाज आपण बघणार आहोत आणि याच्यात काय आहे की तिचं फंडामेंटल हाय लेवल बिल्डिंग ब्लॉक फॉर डुईंग प्रॅक्टिकल रिअल वर्ल्ड डेटा अनालिसिस विथ पायथॉन. म्हणजे जे डेटा अनालिस्टचे जे लोक काम करणार आहेत त्यांना पांडाज ही लायब्ररी येणं गरजेचंच आहे. त्यांना व्यवस्थित माहिती असली पाहिजे की काय काय ऑपरेशन्स आपण करू शकतो. आणि जेव्हा आपण पांडाज यूज करायचं असेल, जसं आपण नमपाय लायब्ररी इम्पोर्ट केली होती तशीच इथं पांडाज इम्पोर्ट पांडाज पांडाज आपल्याला इन्स्टॉल करावं लागतं अगोदर. आणि त्यानंतर आज पीडी म्हणजे हे एक व्हेरिएबल आहे, हे व्हेरिएबल नाव आपण काही पण देऊ शकतो, परंतु जनरली पीडी देतात. तर हे एक स्टेटमेंट आपल्याला यूज करावं लागतं कोणताही प्रोग्राम रन करण्याच्या अगोदर. ते आपण प्रॅक्टिकली बघणारच आहोत, परंतु आता सध्या फक्त थेरोटिकल कन्सेप्ट समजून घ्या सर्व. आणि पांडा कधी यूज करायचं. आता जेव्हा आपला टॅब्युलर डेटा असेल, हेट्रोजेनियस कॉलम्स म्हणजे हेट्रोजेनियस म्हणजे काय आहे की कोणता पण एक स्ट्रिंग डेटा असू शकतो, न्यूमेरिकल डेटा असू शकतो. आता नमपाय जर बघितलं तुम्ही, नमपाय मध्ये फक्त न्यूमेरिकल डेटाच होता, परंतु इथे आपण कोणताही डेटा म्हणजे काही कॉलम्स स्ट्रिंग डेटा आहे, काही कॉलम नंबर डेटा आहे, काही कॉलम डेट कॉलम्स आहे, असे पण असले तरी आपण जेव्हा असा डेटा असेल आपण तेव्हा यूज करू शकतो. ऑर्डर अनऑर्डर टाइम सिरीज डेटा, टाइम सिरीज रिलेटेड डेटा आहे तो, त्याची सॉर्टिंग नसली तरी चालते. डेटा इन रोज अँड कॉलम्स सिमिलर टू मॅट्रिक्स, म्हणजे रो आणि कॉलम मध्ये मॅट्रिक्स टाईपचा डेटा असला तरी आपण तो रीड करू शकतो. ऑब्झर्वेशनल और अदर टाइप्स ऑफ स्टॅटिस्टिकल डेटा सेट, म्हणजे ऑब्झर्वेशनल म्हणजे काय काय एक्सपेरिमेंटचा डेटा आहे, काही डेटा मागच्या 10 दिवसाचं लेट से वेदरचा डेटा आहे, मागच्या 10 दिवसाचं टेम्परेचर आपलं, तो ऑब्झर्वेशनल डेटा असतो, त्या टाईपचा डेटा असेल किंवा अजून कोणत्याही प्रकारचा एक्सपेरिमेंटल डेटा असेल तो आपण यूज करू शकतो आणि त्याच्यावरती ऑपरेशन्स परफॉर्म करू शकतो. त्यावेळेस आपण हे पांडाज यूज करू शकतो. आता दोन स्ट्रक्चर्स आहे, सेरीज आणि डेटा फ्रेम. सेरीज काय आहे, वन डायमेन्शनल डेटा स्ट्रक्चर आहे आणि डेटा फ्रेम काय आहे, टू डायमेन्शनल डेटा स्ट्रक्चर. ह्या दोन महत्वाच्या कन्सेप्ट आहे ज्या की खूप महत्वाच्या आहे. जेव्हा आपण पांडाजवर काम करतो तेव्हा तेव्हा आपल्याला ह्या सेरीज काय असतात आणि डेटा फ्रेम काय असतात ते माहिती असणं गरजेचं आहे. आणि ह्या सेरीज मग किंवा डेटा फ्रेम जे आपण पांडाचं जे आहे, वेगवेगळे ऍप्लिकेशन, फायनान्सचे, स्टॅटिस्टिक्स, सोशल सायन्स, इंजिनिअरिंग, बिझनेसचे ऍप्लिकेशन जेवढे असतील किंवा अजून काही ऍप्लिकेशन असतील, प्रत्येक ठिकाणी हे डेटा स्ट्रक्चर जे सेरीज आणि डेटा फ्रेम आहे ते यूज होऊ शकतात. आता मेन कॅपेबिलिटीज काय म्हणजे भरपूर सारे कॅपेबिलिटीज आहे. तर पहिली गोष्ट, इझी हँडलिंग ऑफ मिसिंग डेटा इन फ्लोटिंग ॲज वेल नॉन फ्लोटिंग डेटा. म्हणजे कोणताही डेटा असेल मिसिंग डेटा, म्हणजे जेव्हा डेटा क्लिनिंग पार्ट येतो ना त्या टाईपचं काम असेल तरी आपण हे फाइंड आउट करू शकतो की मिसिंग डेटा कुठे आहे, मग तो कसा ट्रान्सफॉर्म वगैरे करायचं ते. त्यानंतर इन्सर्शन अँड डिलिशन ऑफ डेटा इन डेटा फ्रेम्स हायर डायमेन्शनल ऑब्जेक्ट्स, म्हणजे डेटा इन्सर्ट करू शकतो, डिलीट करू शकतो, ऑटोमॅटिक डेटा अलाइनमेंट करू शकतो.
ग्रुप बाय फंक्शनॅलिटी, जसं एसक्यूएल मध्ये आपण ग्रुप बाय करू शकतो तो डेटा, म्हणजे काही ॲग्रिगेटेड डेटा असेल आपल्याला तो डिस्प्ले करायचा असेल, डिपार्टमेंट वाईज सॅलरी डिस्प्ले करायची, त्या टाईपचं ग्रुपिंग जर करायचं असेल तरी पण ते पांडाच्या फंक्शन्सने होऊ शकतं, ग्रुप बाय फंक्शन्सने. कन्वर्जन ऑफ अदर डिफरंटली इंडेक्स पायथॉन अँड नमपाय डेटा स्ट्रक्चर्स इनटू डेटा फ्रेम ऑब्जेक्ट्स, म्हणजे कोणते पायथॉनचे दुसरे ऑब्जेक्ट्स असतील किंवा नमपायचे डेटा स्ट्रक्चर असेल, जसं की लिस्ट आहे, डेटा डिक्शनरी आहे, सेट्स आहे, अशा पद्धतीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण डेटा फ्रेम मध्ये कन्वर्ट करू शकतो. इंटेलिजंट लेबल बेस्ड स्लायसिंग, फॅन्सी इंडेक्सिंग अँड सबसेटिंग ऑफ लार्ज डेटा सेट, म्हणजे खूप सारा डेटा सेट असेल तर त्याच्यातला पर्टिक्युलर छोटासा पार्ट घ्यायचा आपल्याला, तर ते आपण करू शकतो. इंडेक्सिंग करू शकतो. इंडेक्सिंग म्हणजे काय ना, 1 2 3 0 1 2 3 आपल्याला जशी पाहिजे तशी सिक्वेन्स वाईज करू शकतो, नॉन सिक्वेन्स वाईज पण करू शकतो इंडेक्सिंग. स्लायसिंग करू शकतो. त्यानंतर आपण इन्शुटिव्ह मर्जिंग अँड जॉईनिंग ऑफ डेटा सेट्स, म्हणजे जे आपण म्हणत होतो ना की पॉवर बीआय मध्ये जर बघितलं तुम्ही, मर्जिंग असतात, त्यानंतर अपेंडिंग असतात, त्या टाईपचं जे असतात मर्ज किंवा जॉईन करायचं असेल डेटा सेट्स, तर ते आपण इथे पांडाजनी करू शकतो. हायरार्किकल लेबलिंग ऑफ ऍक्सेस, त्यानंतर रोबस्ट आयओ टूल्स म्हणजे काय, इनपुट आउटपुट टूल्स, म्हणजे आपण कुठून फाईल, फ्लॅट फाईल असेल आपली, .csv फाईल आहे, .text फाईल आहे, किंवा एक्सेल फाईल आहे, किंवा डेटाबेस आहे, टेबल्स आहे, आपण ते रीड करू शकतो आणि त्याच्यावर राईट करू शकतो डेटा. अशा पद्धतीचं ऑपरेशन्स आपण परफॉर्म करू शकतो विथ द हेल्प ऑफ पांडा. आणि बरेचसे दुसरे फंक्शन्स आहेत, जसे की टाइम सिरीज फंक्शनॅलिटी, फ्रिक्वेन्सी कन्व्हर्जन, मुव्हिंग विंडो स्टॅटिस्टिक, लिनियर रिग्रेशन, डेट शिफ्टिंग, लॉगिंग अँड सो ऑन, म्हणजे जेवढे काही बरेचसे आपल्याला अनालिटिकल फंक्शन्स असतात किंवा जे करण्याची गरज पडते तेव्हा, म्हणजे त्यातले मेन हे टाइम सिरीज, लिनियर रिग्रेशन वगैरे आहे ते महत्वाचे आहे. ते आपण पांडास थ्रू करू शकतो. ते आपण पुढे प्रॅक्टिकली बघूयात, परंतु ह्या सर्व गोष्टी आहे की ज्या पांडास थ्रू पॉसिबल आहेत. आणि तुम्ही बघितलं तर डेटा अनालिटिक्स किंवा डेटा अनालिस्ट जर कुणी असेल, त्यांना पायथॉन मध्ये जर काम करायचं असेल तर त्यांना हे सर्व पांडास व्यवस्थित येणं गरजेचं आहे. आणि पांडास कोणत्या कोणत्या ऑपरेशन्स परफॉर्म करू शकतो ते आलं पाहिजे. आता आपण सेरीज बघूया. दोन डेटा स्ट्रक्चर जे होते ते सेरीज, तर सेरीज काय की 1 डायमेन्शनल लेबल डायरे, म्हणजे त्याच्यात आपण इंटिजर टाकू शकतो, डेटा स्ट्रिंग टाकू शकतो, फ्लोटिंग पॉईंट टाकू शकतो, पायथॉन ऑब्जेक्ट पण टाकू शकतो. आता याचा डेटा जो असतो तो होमोजिनियस असतो, म्हणजे एका वेळेस एकच डेटा, म्हणजे इंटिजरचा डेटा टाईप आहे ना, तर सगळे इंटिजर नंबरच आले पाहिजे. स्ट्रिंगचा डेटा टाईप आहे ना, स्ट्रिंग म्हणजे एक सेरीज स्ट्रिंगची क्रिएट केली तर त्यातला फक्त डेटा जो आहे तो स्ट्रिंगच असेल. सिमिलरली फ्लोटिंग पॉईंट नंबरचा सेरीज क्रिएट केली तर त्यात फक्त फ्लोटिंग पॉईंट नंबरचा डेटाच असेल, बाकीचे आपण इंटिजर किंवा स्ट्रिंग टाकू शकत नाही, म्हणजे हे झालं सेरीज. मग आणि त्याला प्रत्येक वेळेस इंडेक्स असते, म्हणजे इंडेक्स काय असते, परफॉर्मन्स फास्ट होण्यासाठी वगैरे, ऍक्सेस करण्यासाठी, रीड करण्यासाठी, हे इंटरनली इंडेक्स असते जी आपल्याला आपण स्वतःहून क्रिएट करू शकतो इंडेक्स, किंवा ऑटोमॅटिक पण इंडेक्स क्रिएट केली जाते. तर जनरली असं असतं. आता तुम्ही बघा, ही इंडेक्स आहे आता प्रत्येकाला, आणि हा डेटा आहे, म्हणजे मंडे, ट्यूजडे, वेनसडे, ही इंडेक्स आहे, ही आपण सेट करू शकतो. किंवा जर आपण सेट नाही केली तर आपलं ऑटोमॅटिक 0 1 2 3 अशी सेट केली जाईल. तर ही एक इंडेक्स असते आणि हा डेटा असतो ऍक्च्युअल. तर प्रत्येक डेटाला, प्रत्येक याला एक इंडेक्स असाइन होऊन जाते. म्हणजे जर डेटा डिक्शनरी तुम्ही बघितलं, आपण जे मागच्या सेशन मध्ये डेटा डिक्शनरी बघितली होती, की आणि व्हॅल्यू पेअर असतात, त्या पद्धतीचंच याचं स्ट्रक्चर असतं. ही की असते आणि ही व्हॅल्यू असते. आणि आता कसे क्रिएट करू शकतो, वेज टू क्रिएट सिरीज. आता पहिली असते की लिस्ट, जे आपण आता याच्या अगोदरच्या सेशन मध्ये जे लिस्ट बघितलं की लिस्ट कशी क्रिएट करता येतात, मग त्या लिस्ट वरून आपण सिरीज क्रिएट करू शकतो. डिक्शनरी असते, डिक्शनरी वरून आपण सिरीज क्रिएट करू शकतो. नमपाय अरे असतात त्याच्यावरून करू शकतो, किंवा एक्सटर्नल डेटा सोर्स, म्हणजे एखादी फाईल आहे, आपण फाईल घेतली, एक्सेल फाईल आहे, टेक्स्ट फाईल, त्याच्यावरून आपण सिरीज क्रिएट करू शकतो. पहिलं एक्झाम्पल जर घेतलं आपण, क्रिएशन फ्रॉम लिस्ट, तर इथं बघितलं तुम्ही तर टेम्परेचर आणि डेज ह्या दोन लिस्ट मी तयार केल्या इथे, आणि त्यात आपण सिरीज क्रिएट करू शकतो. तर सिरीज क्रिएट करण्यासाठी पीडी म्हणजे इम्पोर्ट पांडा पीडी जे व्हेरिएबल घेतलं होतं ते .series हे फंक्शन आहे. त्यात आपल्याला हे टेम्परेचर, म्हणजे ही एक लिस्ट द्यायची आणि त्याची इंडेक्स इज इक्वल टू डेज, इंडेक्स आपल्याला स्पेसिफाय करायची. म्हणजे ही इंडेक्स आपली ही डेज झाली आणि त्याचं हे व्हॅल्यू झाल्या. डेटा टाईप काय आहे, इंटिजर 64, म्हणजे याचा डेटा टाईप. तर अशा पद्धतीने ही लिस्ट असेल, एक्झिस्टिंग लिस्ट असेल, त्याच्यावरून आपण ही इंडेक्स सिरीज क्रिएट करू शकतो. आपण हे प्रॅक्टिकली बघणारच आहोत. त्यानंतर दुसरं जे एक्झाम्पल आहे, क्रिएशन फ्रॉम डिक्शनरी. आता डिक्शनरी पासून क्रिएट करायचं असेल आपल्याला, तर आपली आता ही डिक्शनरी, याच्यात मंडे 33, ट्यूजडे 19 असं प्रत्येकाचे, म्हणजे की आणि व्हॅल्यू दिलेले आहे.
तर याच्यात ऑलरेडी की असते. तर आपल्याला काय करायचं फक्त माय डिक्शनरी हे जे व्हेरिएबल आहे माय डिक्स हे हे फक्त सेरीज या फंक्शनला पास करायचंय आणि प्रिंट केलं तर तुम्ही बघा इथे हे जे आहे ते ही इंडेक्स ऑटोमॅटिक आलेली आहे आणि हे ज्या व्हॅल्यूज आहे म्हणजे सिमिलर टू याच्यासारखंच म्हणजे इथं कसं आहे आपण मॅन्युअली इथं स्पेसिफाय केलं की इंडेक्स इक्वल टू डेज. जेव्हा डिक्शनरी असते तेव्हा हे करायची गरज नाही कारण की ऑलरेडी की असतात ह्या मंडे ट्यूजडे वेनसडे ह्या कीज आहे आणि ह्या व्हॅल्यूज आहे. त्यामुळे इथे आपल्याला मेन्शन करायची गरज नाही की इंडेक्स इक्वल टू डेज त्या टाईप. त्यामुळे हे ऑटोमॅटिक इथे क्रिएट झालेली आहे. त्यानंतर आपल्याला नमपाय अरे जो असतो नमपाय अरे आता मागच्या सेशन मध्ये आपण प्रॅक्टिकली बघितलं होतं की नमपाय असं अरे कसं क्रिएट करायचे. 0 to 10 ची सिक्वेन्स आहे त्याच्यात तो 15 इव्हनली स्पेस आहे. तर ती अशी व्हॅल्यूज येतात. तर त्याच्यात आपण फक्त सिरीज मध्ये हे जे अरे तो आपण पास केला ही इंडेक्स आहे ना ती ऑटोमॅटिक जनरेट झाली 0 1 2 3 4 5 6 जेवढे काही व्हॅल्यूज असेल ते ऑटोमॅटिक जनरेट झाली कारण की इथे आपण स्पेसिफाय केलेली नाही. जर स्पेसिफाय केले करायचे असेल तर आपण करू शकतो आणि दुसरी काही इंडेक्स आपण देऊ शकतो म्हणजे जर आपल्याला टेक्स्ट इंडेक्स द्यायची असेल तर ती करू शकतो आपण. आणि याच्यावरती या सिरीज वरती आपण वेक्टराइज ऑपरेशन्स पण करू शकतो जसे की आपण नमपाय वर वेक्टराइज ऑपरेशन्स केले म्हणजे आपण नमपाय मध्ये कसं डिस्टन्स आणि डिवाइड बाय टाइम्स केलं होतं स्पीड कॅल्क्युलेट करण्यासाठी त्याच टाईपचे ऑपरेशन्स आपण करू शकतो. म्हणजे ही लिस्ट आहे आपली ह्या लिस्टवरून आपण काय केलं ही सिरीज क्रिएट केली अशी सिरीज आली आणि याच्यावर आपण काय करू शकतो डायरेक्टली 2 into सिरीज फ्रॉम लिस्ट म्हणजे ही जे सिरीज आहे याला आपण मल्टिप्लाय करू शकतो किंवा दुसरं कोणतंही ऑपरेशन डायरेक्ट डिवाइडचं ऑपरेशन करू शकतो प्लस ऑपरेशन्स करू शकतो कोणतेही ऑपरेशन फॅक्टराइज ऑपरेशन्स करू शकतो जेणेकरून हा 2 into याला केलं तर प्रत्येक नंबरला 2 ने मल्टिप्लाय होईल. 33 into 2 is 66 19 into 2 is 38 अशा पद्धतीने हा डेटा येईल. आणि ह्यासारखे आपण वेक्टराइज ऑपरेशन्स कोणतेही करू शकतो म्हणजे जर आपल्याला अशी वेळ आली की आपल्याला काही ऑपरेशन्स करायचे पर्टिक्युलर सिरीज किंवा पर्टिक्युलर डेटावरती आपण सिरीज मध्ये कन्वर्ट करू शकतो आणि त्यानंतर आपण कोणते ऑपरेशन जे पाहिजे ते आपण करू शकतो. त्यानंतर सेकंड जो आहे तो डेटा फ्रेम्स. आता हे काय आहे 2 dimensional लेबल डेटा स्ट्रक्चर विथ कॉलम्स ऑफ पोटेन्शियली डिफरंट टाइप्स आणि सिमिलर टू एक्सेल स्प्रेडशीट. आणि मग याच्यात कसं असतं ना की आपले इंडेक्स असतात ही आणि हा डेटा आहे हे 4 कॉलम्स आहे. तर ह्या 4 कॉलम्सच्या प्रत्येक रोला एक इंडेक्स असाइन होऊन जाते. हे 2 dimensional डेटा स्ट्रक्चर झाले. याचे प्रॅक्टिकल बघूया पुढे. जेव्हा आपण डेटा फ्रेम्स यूज करतो तेव्हा आपल्याला फाईल मधून रीड करावं लागतं त्यामुळे ते आपण ते पुढे प्रॅक्टिकल जेव्हा घेऊ तेव्हा व्यवस्थित समजेल. सध्या फक्त एवढं समजून घ्या की डेटा फ्रेम्स इज अ 2 dimensional अरे सिरीज इज 1 dimensional अरे किंवा डेटा स्ट्रक्चर. तर अशा पद्धतीने ह्या गोष्टी आहे पांडास सिरीज बद्दल. आता ही पांडाच बरेचसे एक्झाम्पल्स आपण पुढे प्रॅक्टिकली घेणार आहोत. मला आशा आहे मी जे काही सेशन मध्ये सांगितलंय अबाउट पांडाज समजलं असेल. काही प्रश्न असतील तर कमेंट मध्ये विचारायला विसरू नका.